चंद्रभागेचे विठोबा राजा रखुमाईराणी चंद्रभागेचे हरी रे माझ्या पांडुरंग वहाँ पे
पुरण ना गाता पुरं बारीक उरल्यार हे डबल तू येतात उल्लर डबल देता पुरो म्हणे तू बारीक येते मच्छी मोठे करा आणि शेअर बारीक ते पुरं और क्या दे बिल्कुल हे भाई हे बोलले वो ऊपर दिखता है लाडूच कित्याक करतात तुझे लाडू लाडू म्हणजे वाटपाक बरें पडटा न्हय तशें बेश्टेच फोव कशें देवाक दवरता फोव फोवातले फोवात काडून काडून ते पेक्षा लाडू गेले काय ना वाटपाक बरें एक एक लाडू काडून दिलो की लागले जाल्यार फोव दिल्लेले दिले जाल्यार पळय सांबाळपाक आनी इसकळलेले आसता न्हय ते आनी हे मिक्स करता नमस्कार. आषाढी एकादशीचा जो उत्सव सुरू झालेला आमच्या साखळीच्या पांडुरंग मंदिरामध्ये त्याची आज तिसऱ्या दिवशी गोपाळकाला हा एक विशेष या ठिकाणी उत्सव होतो. त्याच उत्सवाचा भाग म्हणून यामध्ये सकाळी पांडुरंगाची पालखी वाळवंटी किनारी येते. त्यानंतर वाळवंटी किनारी येऊन तिथं अभिषेक झाल्यानंतर पुन्हा ती पांडुरंग मंदिरामध्ये जाते. त्या ठिकाणी मजकुरी मंडळी वगैरे किंवा भक्त मंडळी या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सवंग घेऊन खेळतात. मग मंदिरातून हा खेळ झाल्यानंतर पुन्हा पालखी इथं वाळवंटी किनारी येते. या ठिकाणी आता दुपारपर्यंत थांबलेली आहे आणि या ठिकाणी या विठ्ठलापूर किंवा साखळी भागातील परिसरातील सगळे भाविक मंडळी एकत्र येऊन चिखलातील विविध प्रकारचे पूर्वीचे पारंपरिक खेळ या ठिकाणी खेळतात. वेगवेगळ्या प्रकारची सवंग खेळतात आणि एकंदरीत सगळेजण सगळ्या स्तरातील मंडळी एकत्र येऊन या खेळ उत्सव झाल्यानंतर म्हणजे अशी भावना आहे की साक्षात पांडुरंग रुक्मिणी सत्यभामासहित येऊन ह्या लोकांमध्ये खेळतो आणि त्यामुळे पांडुरंगाची मग पालखी पुन्हा वाळवंटीमध्ये घेऊन झाली जाते. त्या ठिकाणी पांडुरंगावरती वाळवंटीमध्ये अभिषेक होतो आणि हा उत्सव अभिषेक झाल्यानंतर देवळात गेल्यानंतर महापूजा होते आणि इथं हा सगळा खेळ झाल्यानंतर कुणालाही पावसामुळे किंवा चिखलामुळे काही त्रास होऊ नये म्हणून संध्याकाळी आयुर्वेदिक काढा मंदिरामध्ये पांडुरंगाला नैवेद्य देऊन सगळ्या भाविक मंडळींना वाटला जातो आणि हा वाटल्यानंतर हा जो आषाढी कार्तिक उत्सव म्हणजे आषाढीचा एकादशीचा जो उत्सव आहे त्याची सांगता होते.